मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी एवढी मुगाची डाळ अर्धा तास भिजत घालून चाळणीवर अर्धा तास निथळत ठेवली आहे. आता बारीक गॅसवर कढईवर पाणी सुकेपर्यंत आणि कलर बदलेपर्यंत डाळ आपली खमंग भाजून घ्यायची. आता एका पातेल्यामध्ये 1.5 वाटी साखर, 3 वाटी पाणी घालून साखर विरघळेपर्यंत पाक उकळून घ्यायचा. कलर आणि चवीसाठी इथे 7-8 केसरच्या काड्या घातलेल्या आहे. पाकाला कुठल्याही प्रकारची तार आपल्याला इथे काढायची नाहीये. डाळ थंड झाल्यावर मिक्सरवर त्याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये मी 1 वाटी तूप घातलेलं आहे. त्यामध्येच बारीक गॅसवर 3 टेबलस्पून एवढा रवा, 3 टेबलस्पून एवढं चण्याचं पीठ घालून छान चॉकलेटी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कलर बदलला की त्यामध्ये आपण मिक्सरला लावलेली मुगाची डाळ घालून रंग बदलेपर्यंत छान असं परतत राहायचं आहे. आता त्यामध्ये उरलेलं अर्धा वाटी एवढं मी तूप घातलेलं आहे. तूप घालून पुन्हा रंग बदलेपर्यंत आपल्याला डाळ भाजून घ्यायची. आता त्यानंतर आपण जो साखरेचा पाक केलेला तो ह्या मिश्रणामध्ये घालायचा आणि 1 चमचा एवढं जायफळ वेलची पूड घालायची. आवडीनुसार तुपात भाजलेले ड्रायफ्रूट घालायचे आणि ढवळत राहायचा. मुगाच्या हलव्यामध्ये हा साखरेचा जो पाक आहे तो पूर्णपणे शोषून घेतला पाहिजे आणि अशा प्रकारचा मस्त असा चविष्ट मुगाच्या डाळीचा हलवा तयार झाला आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.